आता मोहन रावलेंनी देखील हेच म्हटलं की नाराजांची संख्या देखील तेवढीच आहेत. मोहन रावले काय म्हणाले होते ते ऐकूयात. बडवा म्हणत नाही, कारण बाळासाहेबांनी त्याला ब च्या ठिकाणी भ शब्द वापरला होता त्या माणसाबद्दल. त्या मिलिंद नार्वेकर बद्दल मी स्पष्ट बोलतोय, मिलिंद नार्वेकर बद्दल, याबद्दल, या माणसाबद्दल शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरे यांनी असा संताप व्यक्त केला होता की हा शिवसेना खड्ड्यात टाकायला निघालाय, हा गाड्याला निघालेला आहे, तर याला लाथ मारून तुम्ही हकलवून लावा. हे शिवसेना सेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी या सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांसमोर सांगितलं. जर या नेत्यांनी सांगावं, मी तर कोट्यवधी नेत्यांनी सांगावं, शिवसेना पण बाळासाहेब ठाकरेच्या स्मारकावर हात ठेवून सांगावं की मी खोटं बोलतोय का म्हणून. मी वाटेल की माझी शिक्षा गेला त्यावर मी राजकारण सोडून देईन मग. पण ह्या लोक हे बाळासाहेबांनी बाळासाहेबांच्या भावना होत्या एवढ्या यातना या माणसाने दिल्या. तर शिवसेनेचे वाट लावायला हा कारणीभूत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. कुठे काय कुठे सेटिंग करणं काय करणं, आजकाल काय झालंय माहितीये का, जे विभाग प्रमुख आहेत विभाग प्रमुख त्यांना धरून असतात आणि त्यांना फोन करत जा मग तिथे काय काय त्यांचे काय उठबस होते काय होते सगळ्यांना माहिती आहे. आणि दुर्दैवाने आता शिवसेना आहे ना ही फक्त विभाग प्रमुखांचंच ऐकत असते. त्यांनी विभाग प्रमुखांचं ऐकावं असं ऐकून असं माझं काही मत नाही, त्यांचं ऐकलं जावं, पण त्याच्याच बरोबर त्यांनी जे कार्यकर्ते जे उपप्रमुख आहेत काय आहेत त्या सगळ्यांशी पण बोललं पाहिजे अशी माझी भावना आहे. नाही माझ्याबद्दल मी एवढं सांगतो, आदरणीय शिवसेना प्रमुख सेनापती बाळासाहेब ठाकरे जे आमचं सर्वस्व होते ते गेल्यानंतर काही बोर्डावर जे नावं लावली जातात विभाग प्रमुखांच्या खाली जे सगळे नावं असतात उपयोग प्रमुख नगरसेवक नगरसेविका सगळे माझी आजी सगळ्यांचे नावं असतात त्याचं माझं नाव तर एक वर्षभरात सगळीकडून काढलं गेले. ते का काढलं गेलं मला नाही, ते वरून तिकडनं कोण सांगत काय मला त्याची काहीच कल्पना नाही. आणि मला तरी असं वाटतं की जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावेळीची जी शिवसेना होती ना ते बाळासाहेबांकडे शिवसैनिकांना आत्मीय होती ओढ होती साहेब सगळ्यांना बोलून घ्यायचे कोण काय बोललं तर त्याला विचारायचं अरे काय बस. एखादा सामान्य कार्यकर्ता बाळासाहेबांकडे जाऊ शकत नाही. आता एखादा सामान्य कार्यकर्ता प्रत्यक्ष भेट मिळते का सांगा ना, त्याला विभाग प्रमुखाला भेटायला आणखी कोणा तरी भेटावं लागतं. पण मी पाहिलेले तर सुदैवाने जगदंबाच्या कृपेने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या घरी मला 20 वर्ष राहण्याची संधी मिळाली, साहेबांवर राहण्याची मला चांगली संधी मिळाली. ते साहेबांना जवळून पाहिले, जवळून ते कार्यकर्ते मी पाहिले त्या वेदना व्यक्त करायच्या आपल्या आणि बाळासाहेब त्याची दखल घ्यायची हे सगळ्यात महत्वाचं. झी 24 तास एक पाऊल पुढे.